विक्टरी माऊली या वर्षाची गोमंत वैष्णव वारकरी संस्थेची दुसरी वारी आहे. त्यांना 23 जुनाग आम्ही बाहेर चालले आणि दर मजल करी ऊन पावसाची तमा न बाळगता कसल्याच तऱ्हेचं संकट क्लेश त्रास न होता फक्त पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने त्याच्या नाम घोषात गजरात आम्ही करीत काही जागा चंद्रभागीच्या तरी पांडुरंगाच्या चरणाकडे पावलेल्या आणि त्याच्या कृपा आशीर्वादाने आम्ही हांगासर घेऊन विसावा घेतलेला. त्यांना ह्या वारी पूर्ण 86 वारकरी चाललेल्या आणि त्यांना सगळ्यांक बरे आरोग्य आणि सुख शांती समाधान त्या पांडुरंगाला दिवचे अशी श्री चरणी प्रार्थना.